नमस्कार मित्रांनो. लग्नाचा बायोडेटा बनवण्यासाठी प्ले स्टोअरमधून मॅरेज बायोडाटा मेकर ही ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप ओपन केल्यानंतर बायोडाटा तयार करण्यासाठी हा जो प्लसचा साईन दिसत आहे यावर क्लिक करा. त्यानंतर बायोडाटाचा पूर्ण फॉर्मॅट तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये सर्वात वर लँग्वेज ऑप्शन दिलेले आहे. ज्या पण लँग्वेजमध्ये तुम्हाला बायोडाटा बनवायचा आहे ती लँग्वेज तुम्ही सिलेक्ट करून घ्या. लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर त्याखाली जो प्लस साईन दिसत आहे यावर टच करून तुम्ही वर वधू किंवा कोणताही एक फोटो ॲड करून घ्या. या ॲपचे सर्वात चांगले फीचर हेच आहे की आपण सर्व माहिती एडिट करू शकतो. यामध्ये हेडर आणि वेगवेगळ्या फील्ड दिलेल्या आहेत. हेडर चेंज करण्यासाठी त्यासमोर पेन्सिल साईनवर क्लिक करा. आणि हेडर चेंज करून सेव्ह करून घ्या. वैयक्तिक माहिती भरण्यासाठी ह्या फील्ड दिल्या आहेत. यामध्ये एखादी फील्ड तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही या डिलीट आयकॉनवर क्लिक करून फील्ड डिलीट करू शकता. किंवा जर या सिक्वेन्समध्ये माहिती भरायची नसेल तर सर्व फील्ड डिलीट करून घ्या. आणि नवीन फील्ड ॲड करण्यासाठी ॲड न्यू फील्ड या नावावर क्लिक करून फील्डला नाव देऊन फील्ड सेव्ह करून घ्या. फील्डला नाव देऊन ॲड या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे सर्व फील्ड ॲड करून घ्या. झाल्यानंतर त्यामध्ये माहिती भरून घ्या. अशा प्रकारे तुमच्या आवश्यकतेनुसार सर्व हेडर आणि फील्ड चेंज करून घ्या. आवश्यक नसलेल्या फील्ड डिलीट करून घ्या.
आणि सर्व फील्डमध्ये माहिती भरून झाल्यानंतर ती माहिती सेव्ह करा. सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुमच्यासमोर वेगवेगळे टेम्पलेट्स येतील. यामधील कोणताही एक टेम्पलेट सिलेक्ट करा. पुन्हा खाली तुम्हाला 3 ऑप्शन दिसतील. यामध्ये इमेज नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्ही ही इमेज सर्कल किंवा स्क्वेअर शेपमध्ये ठेवू शकता, किंवा पाहिजे नसेल तर नो इमेज सिलेक्ट करा. नंतर टेक्स्ट नावाचा ऑप्शन आहे. यामध्ये ही जी सर्व टेक्स्ट आहे याचा कलर तुम्ही चेंज करू शकता. आणि नंतर फॉन्टसुद्धा याच्यामधून तुम्ही चेंज करू शकता. अशा प्रकारे बायोडाटा तयार झाल्यानंतर तुम्ही इथून डाउनलोडवर क्लिक करून डाउनलोड करू शकता, किंवा इथून शेअरसुद्धा करू शकता.